गेल्या काही महिन्यांपासून धार परिसरात मोठ्या प्रमाणात वाळू उत्खनन व तस्करी सुरू आहे. गेल्या 15 दिवसांपूर्वी कुबेफळ सातगाव शिवारातून वाहणाऱ्या धामणा नदी पात्रात रेती माफियांनी मोठ्या प्रमाणात रेतीचे अवैध उत्खनन केले. तब्बल 2 ते 2.5 किलोमीटर क्षेत्रात अंदाजे 10 ते 15 हजार ब्रास रेती चोरून तस्करी करण्यात आली आहे. चोरीची घटना उजागर करून शासनाच्या लाखो रुपयांचे महसूल बुडविणाऱ्या या माफियांविरोधात दैनिक पुण्यनगरीचे उपसंपादक वैभवराज मोहिते यांनी दिनांक 16 मे रोजीच्या अंकात रेती माफियांचा रात्रीचा खेळ चाले या मतळ्याखाली वृत्त प्रकाशित केले होते. तर सुरू असलेल्या गैरप्रकाराचा भांडाफोड केला होता. सदर वृत्तामुळे धार परिसरात अवैध रीती उत्खनन व तस्करी करण्याचे पित्त खवळले व चिडून जाऊन त्यांनी दैनिक पुण्यनगरी उपसंपादक वैभवराज मोहिते यांना दिनांक 16 मेच्या रात्री 9 ते 10 च्या दरम्यान एकटे जीवाणी मारण्याची धमकी दिली व सुसाट वेगाने निघून गेले. घडलेला प्रकार म्हणजे राज्यात सामाजिक शांतता टिकून ठेवणाऱ्या व लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारितेच्या क्षेत्रात दहशत पसरविणारा आहे. याचा निषेध म्हणून मराठी पत्रकार संघटना यांच्या वतीने पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन धाड यांना जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या रीती माफियांचा शोध घेऊन त्यांच्यावर पत्रकार हल्ला विरोधी कायद्यान्वये कारवाई करण्यात यावी. धाड व परिसरात सुरू असलेले अवैध रेती उत्खनन व तस्करी तात्काळ बंद करण्यात यावी. रेती उत्खनन व तस्करी यांना पाठिंबा देणाऱ्या पोलीस प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशा प्रकारचे निवेदन देण्यात आले आहे. आज बुलढाणा तालुका पत्रकार संघाच्या वतीने तसे धाड परिसरातील पत्रकार बांधव यांनी आज धाड पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की पत्रकार वैभव मोहिते यांना जीवे मारण्याची धमकी वाळू माफियांनी 2 दिवसापूर्वी दिलेली होती. त्यांनी पुण्यनगरीमध्ये रेती माफियांचा रात्रीचे खेळ चाले या सदराखाली बातमी प्रकाशित केलेली होती. त्याचा राग येऊन परिसरातील रेती माफियांनी मोटरसायकलवर येऊन वैभव मोहिते यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली होती. तसेच रेती माफियांनी एका पोलिसाला ओढवले असता त्यामध्ये त्या रेती माफियांनी उल्लेख केलेला आहे. त्यामुळे ही गंभीर बाब असून या संदर्भात धाड पोलीस स्टेशनला पत्रकार संघाच्या वतीने कारवाईचे निवेदन देण्यात आलेले आहे. ठीक बस.